असे रसरशीत चटकदार कोणतेही प्रिझर्वेटिव्ह न वापरता वर्षभर टिकणारे लोणचं आज आपण पाहणार आहोत। लोणचे बनवताना कैरी कोणती वापरायची, मसाला कसा बनवायचा, असे अनेक प्रश्नांचे उत्तरं आजच्या रेसिपीमध्ये आपण पाहणार आहोत। तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। मी इथे मध्यम आकाराच्या 6 कैऱ्या घेतलेल्या आहेत। त्याचं आपल्याला लोणचं बनवायचं आहे। बाजारातून कैऱ्या आणल्यानंतर आपल्याला अशा पाण्यामध्ये ठेवायच्या आहेत। मी ह्या सकाळी ठेवल्या होत्या, आता संध्याकाळ झालेली आहे। जर का तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही 7-8 तासासाठी पाण्यामध्ये कैऱ्या ठेवल्या तरी देखील चालू शकेल। आता ह्या कैऱ्या आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्यावरती जी काही धूळ माती आहे किंवा चीक आहे तो निघून जाईल। छान अशा चोळून धुवायच्या आहेत। कैऱ्या पाण्यात भिजत ठेवल्यामुळे त्यातील चीक निघून जातो। एका पाण्याने मी धुवून घेतलेल्या आहेत कैऱ्या। आता अजून एका पाण्याने आपल्याला ह्या कैऱ्या छान स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत। आता 2 पाण्याने मी छान स्वच्छ आपल्या कैऱ्या धुवून घेतलेल्या आहेत। आता एक छान स्वच्छ कपडा घ्यायचा आहे कॉटनचा आपल्याला, आणि त्याच्याने आपल्याला ह्या कैऱ्या छान कोरड्या करून घ्यायच्या आहेत। छान अशा पुसून घ्यायच्या आहेत। आणि ही प्रोसेस करणे खूप गरजेचं आहे जर का लोणचं आपल्याला जास्त दिवस टिकवायचं असेल तर। सर्व कैऱ्या मी कोरड्या करून घेतलेल्या आहेत। ज्या ताटामध्ये मी कैऱ्या ठेवलेल्या आहे ते ताटही आपल्याला कोरडंच हवं आहे। ज्या चाकूने आपण कैरी कापणार आहोत तो चाकूही आपल्याला छान असा कोरडाच घ्यायचा आहे। लोणचं करण्यासाठी शक्यतो कैरी छान अशी टणक घ्यायची आहे। बघा मी अशी दाबून दाखवते, कुठेही दबले जात नाहीये। आणि कैरी घेताना जास्त पिकलेलीही घ्यायची नाहीये आणि मऊही घ्यायची नाहीये किंवा कुठे असं टिचलेली वगैरेही घ्यायची नाहीये आपल्याला कैरी। त्यामुळे आपलं लोणचं छान टिकायला मदत होते। कैरी पक्क्या बाटीची आहे, म्हणजे आतील कोय छान पक्की झालेली आहे। शक्यतो अशीच कैरी आपल्याला लोणच्यासाठी घ्यायची आहे। आता आपल्याला देठाकडील भाग काढून घ्यायचा आहे। आता आपण कैरीचे काप करून घ्यायचे आहेत। कैरीच्या आतील भाग तयार झालेला असतो, म्हणून कैरी आपल्याला मधोमध कापता येत नाहीये। म्हणून आपण काय करायचं, असं कडेने आपल्याला कापून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकताय कैरीच्या आतील भाग कसा छान पांढरा आहे, म्हणजे ही कैरी पक्क्या बाटीची आहे। कैरी कापल्यानंतर आतील भाग हा पांढरा असला पाहिजे। लोणच्यासाठी शक्यतो आंबटच कैऱ्या आपल्याला घ्यायच्या आहेत। आतमध्ये जी कोय निघालेली आहे त्यालाच बाटी असं म्हणतात। आता आपल्याला याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत। कैरीचे काप हे छोटे छोटेच करायचे आहेत, म्हणजे ते छान प्रकारे मुरले जातात। आणि कैरीचे काप जर का मोठे केले तर ते खाल्ले गेले नाही तर ते वायाला जातात। असे या पद्धतीने कैरीचे काप करून घ्यायचे आहेत। कैरीचे काप केलेले आपण एक मी छान कोरडं असं पातेले घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये पाण्याचा अंश अजिबात नको आहे आपल्याला, छान कोरडंच पातेले घ्यायचं आहे। त्यासाठी आपल्याला आता यामध्ये आपल्याला कापून घेतलेले कैरीचे काप टाकायचे आहेत। सर्व कैऱ्यांचे काप करून झालेले आहेत। आता आपल्याला याला मॅरिनेट करायचं आहे किंवा मीठ हळद लावून ठेवायचं आहे। 1 किलो कैरीसाठी मी 1 चमचा मीठ घेतलेलं आहे, ते आता सर्व बाजूने टाकून घ्यायचं आहे। आणि ही अर्धा चमचा हळद घेतलेली आहे। जी आपण साठवून ठेवतो ती हळद घ्यायची आहे। रोजच्या वापराची हळद आपल्याला घ्यायची नाही इथं, का तर आपल्याला लोणचं वर्षभरासाठी टिकवायचं आहे म्हणून। आता ही अर्धा चमचा घेतलेली हळद टाकायची आहे। आता ही छान मीठ हळद लावण्यासाठी आपल्याला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे। आपल्याला मीठ आणि हळद छान कैरीला लावून घेण्यासाठी हे आपल्याला छान सुकलेला किंवा कोरडा चमचा घ्यायचा आहे आणि त्याने आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे। अजिबात हात लावायचा नाही आपल्याला। आता हे छान चमच्याने मिक्स करून घेऊया। मीठ आणि हळद छान लावून झालेलं आहे। आता आपल्याला हे रात्रभरासाठी झाकून ठेवायचं आहे। आता सकाळ झालेली आहे। आपण जे रात्री हळद आणि मीठ कैरीला लावून ठेवलं होतं आता ते आपण पाहूया। हळद आणि मिठामुळे कैरीला छान पाणी सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय। रात्रभर असं कैरीला मीठ आणि हळद लावून ठेवल्यामुळे
हळद आणि मीठ कैरीमध्ये छान मुरले जाते आणि कैरी छान अशी, हे पहा, छान अशी मऊ होते आणि त्यामुळे आपले लोणचं छान टिकण्यासाठी मदत होते. आता खाली एक मी भांडं ठेवलेलं आहे, त्यावरती एक अशी चाळण ठेवलेली आहे. त्यावरती आपण ह्या ज्या कैऱ्यांना मीठ हळद लावून ठेवलेलं होतं त्याला पाणी आलेलं आहे. आता आपण ते निथळत ठेवायचं आहे. आता सर्व यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. 2 मिनिटासाठी आपल्याला चाळण अशी ठेवायची आहे. त्यातलं पाणी सर्व आपल्याला निथळून घ्यायचं आहे. 2 मिनिटं झालेली आहेत. आपलं सर्व मिठाचं आणि हळदीचं पाणी खाली निथळलेलं आहे. आता हे कैरीचे जे काप आहेत आपल्याला ते छान कोरड्या ताटामध्ये वेगवेगळे असे पसरून ठेवायचे आहेत. जे ताट आपण घेणार आहोत कैऱ्या सुकायला ठेवण्यासाठी ते ताट एकदम आपल्याला कोरडं हवं आहे. आता त्यामध्ये आपल्याला ह्या कैरीचे काप ठेवायचे आहेत आणि असे लांब लांब छान असे पसरून ठेवायचे आहेत. कैरीचे काप मी 3 ताटामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला फॅन खाली सुकवायचे असतील तर 2-3 तासासाठी सुकवायचं आहे आणि जर का उन्हामध्ये सुकवणार असाल तर 1-1.5 तासासाठी सुकवायचे आहे. आणि उन्हामध्येही सुकवताना जास्त कडक सुकवायचे नाही आहे, त्याच्यामध्ये थोडासा ओलसरपणा हवा आहे आपल्याला कैरीमध्ये. कैऱ्या मी उन्हामध्ये 1-1.5 तासासाठी सुकवून घेतलेल्या आहेत. कैऱ्या आपल्याला 100% सुकून घ्यायच्या नाही आहेत, थोडंसं त्याच्यामध्ये ओलावा असला पाहिजे. अशी या पद्धतीने आपल्याला कैरी छान सुकवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकताय उन्हामध्ये जेव्हा मी कैरी वाळून घेतलेली आहे थोडीशी ती आकसलेली आहे आणि त्यामध्ये थोडासा ओलावाही आहे, तुम्ही पाहू शकताय. कैरीमध्ये थोडासा ओलावा असणं खूप गरजेचं आहे. आज आपण लोणच्यासाठी लागणारा मसाला घरीच बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. 10-11 मी लवंग घेतलेले आहेत आणि 10-11 मी काळी मिरी घेतलेली आहे आणि 1 दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. 4 चमचे मी बेडगी मिरची घेतलेली आहे. तुम्ही काश्मीरी मिरची घेऊ शकता, रंगासाठी आपल्याला लोणच्याला रंग छान येईल. आणि 1 चमचा मी लाल तिखट टाकलेलं आहे. आणि हे मी थोडंसं असं खडा मीठ घेतलेलं आहे. खडा मीठच घ्यायचं आहे लोणच्याला. पूर्वी जेव्हा स्त्रिया लोणचं बनवायच्या घरी तेव्हा खडं मीठच वापरायचे, तसं मी हे जाडसर मीठ घेतलेलं आहे. 1 वाटी मी मोहरी घेतलेली आहे किंवा मोहरीची डाळ घेतलेली आहे, 100 ग्रॅम प्रमाणात आहे. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. 1-1.5 चमचा मी धने घेतलेला आहे. अर्धा चमचा मी हिंग घेतलेला आहे. अर्धा चमचा मी मेथीदाणे घेतलेला आहे आणि 1 चमचा मी बडीशेप घेतलेली आहे. हे खडा मीठ मी 4-4.5 चमचे घेतलेला आहे. जो आपला पोहे खाण्याचा चमचा आहे त्या चमच्याने मी घेतलेला आहे. जर का तुमच्याकडे खडा मीठ नसेल तर तुम्ही प्लेन मीठ 5 चमचे घ्यायचं आहे किंवा 150 ग्रॅम प्रमाणात घ्यायचं आहे. 100 ग्रॅम प्रमाणात इथे मी बेडगी मिरची घेतलेली आहे लोणच्याला रंग छान येण्यासाठी. 4 चमचे घेतलेले आहे मी. तुम्हाला बेडगी मिरची नसेल तर तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडर ही घेऊ शकता. आणि यामध्ये 1 चमचा मी तिखट लाल मिरची पावडर टाकलेली आहे. 1 किलो लोणच्याच्या प्रमाणासाठी मी 300 ग्रॅम प्रमाणात शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे. जर का तुमच्याकडे शेंगदाण्याचं तेल नसेल तर तुम्ही सनफ्लावर किंवा करडईचे तेलही घेऊ शकता. कैरीचे काप हे आपले छान सुकून झालेले आहेत. आता त्यासाठी आपल्याला लागणारा मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी गॅसवरती एका पातेल्यामध्ये 300 ग्रॅम प्रमाणात शेंगदाण्याचं तेल गरम करत ठेवलेलं आहे. एकीकडे आपलं तेल गरम होतं आहे. आता दुसऱ्या गॅसवरती आपण मसाला भाजून घ्यायचा आहे. कढई थोडीशी हलकी गरम झाल्यानंतर आपल्याला ही जी मोहरीची डाळ घेतलेली आहे ती टाकायची आहे आणि सर्व जिन्नस आपल्याला छान भाजूनच घ्यायचे आहेत. हलकंसं त्यातलं जे ओलावा असेल तो आपल्याला नाहीसं करायचा आहे, त्यामुळे आपल्याला लोणचं छान टिकण्यासाठी मदत होईल. छान असं आपल्याला मिक्स करून हलवून घ्यायचं आहे चांगलं तळापासून. मोहरीची डाळ भाजताना छान सुगंध आल्यानंतर आपल्याला डाळ काढून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे एक अशी चाळण ठेवलेली आहे आणि त्यावरती एक असं रुमाल ठेवलेला आहे स्वच्छ. त्यावरती ही डाळ आपल्याला काढून घ्यायची आहे. गरम गरम डाळ जर का आपण ताटामध्ये वगैरे काढून घेतली तर त्याला पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला असं कॉटनच्या कपड्यावरती भाजून घेतलेले मसाले ठेवायचे आहेत. आता आपल्याला खडे मसाले भाजून घ्यायचे आहेत. दालचिनीचे थोडेसे असे तुकडे करायचे आहेत म्हणजे मिक्सरमध्ये छान बारीक होते. लवंग, काळी मिरी आणि दालचिनी ती टाकायची आहे. ते हे आपल्याला छान सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. गरम मसाल्यांमधून हे छान सुगंध येत आहे, त्यात आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे मसाले आपल्याला जास्त भाजून घ्यायचे नाही आहेत, फक्त हलकाचं त्यातलं मॉइश्चर आपल्याला कमी करायचं आहे. आता हे धने टाकायचे आहेत.
जे तेल आपण गरम करत ठेवलेलं होतं त्याला छान धुरळी दिसत असेल तुम्हाला, ते छान गरम झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे तेल आपल्याला थोडंसं कोमट होईपर्यंत बाजूला ठेवून द्यायचं आहे. धने छान आपले थोडेसे भाजून घेतलेले आहेत, ते आता आपण काढून घ्यायचे आहेत. आता बडीशेप भाजायचे आहे. बडीशेपही छान भाजून झालेले आहे, ते आता आपण काढून घेऊया. आता आपल्याला मेथी दाणे टाकायचे आहेत, ते छान आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मेथी दाणे छान भाजून झालेले आहेत, ते आता आपण काढून घेऊया. आता हे जे खडा मीठ घेतलेलं आहे तेही थोड्या वेळासाठी आपल्याला भाजून घ्यायचं आहे. फक्त हलकंसंच भाजून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त म्हणजे त्याचा रंग चेंज न करता भाजून घ्यायचा आहे. खडा मीठ भाजून घेतल्यामुळं लोणचं आपलं छान जास्त दिवस टिकण्यासाठी मदत होते. त्यामुळं मीठही आपल्याला छान थोडंसं भाजून घ्यायचं आहे. खाली मी गॅस बंद केलेला आहे, कढई आपली गरमच आहे. मीठही आपलं छान भाजून झालेलं आहे, ते आता आपण काढून घेऊया. आता हे सर्व मसाले आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत आणि मगच आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला फिरवून घेणार आहोत ते मिक्सरचं भांडं छान स्वच्छ आणि कोरडं हवं आहे. सर्व मसाले मिक्सरमध्ये टाकून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये 2 चमचे आपल्याला मोहरीची डाळ टाकायची आहे. आता हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्सरमध्ये चालू बंद करत आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. तेल थोडंसं मी थंड करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला हिंग टाकायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. आता या तेलामध्ये आपल्याला जी आपण मोहरीची डाळ भाजून घेतलेली आहे ती टाकायची आहे. आता ही हळद टाकायची आहे. हे लाल तिखट. जो मसाला मिक्सरमध्ये फिरून घेतलेला आहे तोही टाकायचा आहे. आता हे मीठ टाकायचं आहे आपल्याला. आपल्या लोणच्याचा मसाला पूर्णपणे थंड झालेला आहे. किती छान रंग आलेला आहे तुम्ही पाहू शकता आपल्या मसाल्याला. करीचे काप मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. ते भांडं सुद्धा आपल्याला स्वच्छ आणि कोरडंच घ्यायचं आहे. लोणचं बनवताना आपल्याला एक खबरदारी घ्यायची आहे. सगळ्या वस्तू ज्या काही घेणार आहे आपण, म्हणजे चाकू म्हणा, पळी म्हणा, चमचा म्हणा, ज्या भांड्यामध्ये आपण कैरी ठेवणार आहोत ते भांडं म्हणा, सगळे जिन्नस स्वच्छ आणि कोरडेच घ्यायचे आहेत आपल्याला. आता आपल्याला यामध्ये जो आपण मसाला करून ठेवलेला आहे तो आपल्याला या कैऱ्याच्या फोडीवरती टाकायचा आहे. आणि कैऱ्याच्या फोडी म्हणजे जेव्हा आपण लोणचं करतो तेव्हा ते लोणचं एकतर काचेच्या भांड्यामध्ये किंवा स्टीलच्या भांड्यामध्येच करायचं आहे. ॲल्युमिनियम आणि पितळेच्या भांड्यामध्ये अजिबात ते लोणचं करायला घ्यायचं नाही आहे. आता हे जे मसाला तयार झालेला आहे तो आता आपण यामध्ये टाकून घेऊया. आता हे छान कैऱ्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. काय मग लोणचं पाहून तोंडाला पाणी सुटलं का तुमचे? छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. किती सुंदर रंग आलेला आहे आणि मसाला पूर्णपणे छान प्रत्येक फोडीला छान मस्त लागलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. 2 दिवस लोणचं करून झाल्यानंतर मी झाकून ठेवलं होतं आणि मध्ये मध्ये हलवत होते आणि चव घेऊन पाहिलं तर थोडंसं मीठ कमी होतं, तर 1 चमचा मी मीठ टाकलेलं आहे त्यामध्ये आणि मिक्स करून घेतलेलं आहे. कसं मस्त दिसते आपलं लोणचं, तोंडाला पाणी सुटलंय ना. मी इथे एक काचेची बाटली घेतलेली आहे. आता त्यामध्ये लोणचं मला स्टोअर करायचं आहे. त्या अगोदर काचेच्या बाटलीला मी गरम पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि थोडा वेळ उन्हात ठेवलेली आहे. उन्हात ठेवल्यानंतर थोडा वेळ घरात ठेवली, पुसून घेतलेली आहे आणि आता त्यामध्ये आपण लोणचं भरायचं आहे. किती सुंदर रंग आलाय तुम्ही पाहू शकता आपल्या लोणच्याला. आणि मसाला तेल एकदम परफेक्ट झालेले. छान असं दाबून भरायचं आहे लोणचं सर्व बाजूने आपल्याला. लोणचं भरता भरताच माझ्या तोंडाला पाणी आलेलं आहे. कसं मस्त दिसत आहे आपलं लोणचं. आता ही दुसरी काचेची बाटली आहे त्यामध्ये भरून घेत आहे मी लोणचं. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा. धन्यवाद.